नमस्कार, मी विशाल परदेशी। दीपावलीच्या न्यूज 18 लोकमतच्या सगळ्या दर्शकांना खूप खूप शुभेच्छा। आणि मंडळी, दीपोत्सवात नेहमीप्रमाणे आज आपल्याबरोबर आहेत एक खास जोडी। आपल्याबरोबर आहेत अभिनेता सुबोध भावे आणि आपल्यासोबत आहेत निर्माती अगोदर नंतर सौ। निर्माती सौ मंजिरी भावे, आपल्या दोघांचं खूप खूप स्वागत आणि दीपावलीच्या तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा। बरं, गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी, बऱ्याच वेळेस लग्नानंतरची पहिली दिवाळी, पहिला पाडवा असं खूप विशेष असतं ना, पण मला असं वाटतं की भावे दाम्पत्याकरता प्रत्येक दिवाळी खास असते आणि यंदाची दिवाळी तर ती खूपच खास आहे। ती काय हे पहिले आपण बघणार आहोत छानशा एका कवितेच्या माध्यमातून। बघूयात। कैसे कैसे हालात हो से गुजर गए थे, याद है वो हर लम्हा, वो हर बात, हर दिन रात याद है। रास्ता था पर टेढ़ा मेढ़ा, दिखता था पर धुंधला धुंधला। तब हाथों में हाथ थमाकर सफर किया था, याद है। कैसे कैसे हालातों से गुजर गए थे, याद है। अब दुनिया की सारी खुशियां बरस रही है सावन बनकर, अब दुनिया की सारी खुशियां बरस रही है सावन बनकर। तब जीने को तरस रहे थे कतरा कतरा, याद है। कैसे कैसे हालातों से गुजर गए थे, याद है। कैसे कैसे हालातों से गुजर गए थे, याद है। वो हर लम्हा, वो हर बात, हर दिन रात याद है। वाह, लई लई भारी है ना। मुझे भावेंची लग्ना अगोदरची 10 वर्ष आणि आता लग्नानंतरची 20 वर्ष, 30 हा आकडा जो आहे तो पूर्ण झाला आहे। या अर्थात आपण काय म्हणूयात ना की ज्येष्ठत्वाकडे वाटचाल करत नाही, अधिक तारुण्य वाढतं दोघांच्या ह्याच्यातलं। काय सुबोध, अमेझिंग आहे, कारण 1991 साली आम्ही प्रपोज केलं आणि आम्ही आत्ताच्या काळामध्ये रिलेशनशिप मध्ये आम्ही आलो। काय काय वाक्य होती आपण असं नको बोलूयात, कारण आपला मुलगा आता त्याच वयात आहे, त्यामुळे जरा आता हे खरं तर डेंजरस आहे। मी आपलं वय काय ते सांगितलंच नाही, मी फक्त साल सांगितलंय। तर त्याच्यानंतर 2001 ला आमचं लग्न झालं आणि 2021 सो बरोबर 20 वर्ष लग्नाला झाली। त्याच्या आधी अफेअरला 10 वर्ष झाली, सो 30 वर्ष 30 दिवाळी आम्ही एकत्र असं म्हणता येणार नाही, कारण लग्नाच्या आधी अर्थात त्यातली काही वर्ष ती भारतातच नव्हती, ती कॅनडामध्ये होती, त्यामुळे ती 5 वर्ष तिकडे होती, त्याच्या आधीची इथे होती, तरी सुद्धा घरी माहिती नसल्यामुळे एकत्र दिवाळी नाही। मग तिच्या दिवाळीच्या दरम्यान तिच्या घरावर मी अनेक राऊंड मारल्या, जेव्हा ती बाहेर पंटीलावाला मंदिरी आलेली असायची वगैरे वगैरे, छुपके दुरून दुरून असं बघून तिने पंटे लावले की इथे माझ्या पंट्या पेटायच्या, आकाश कंदील लागायचं असं सगळे। कवितेसारखं जास्ती मेलोड्रामॅटिक बोलतो, मेलोड्रामॅटिक नाही खरं ते सांगतोय मी। आणि आता घरातच आम्ही मुलांबरोबर आई बाबांबरोबर दिवाळी एकत्र साजरी करतो, त्याला आता एक जी गोष्ट तेव्हा पुढे काय होईल माहिती नव्हतं, त्याला आता एक छान आकार मिळाला आहे। आणि आता दर दिवाळीला आम्ही कुटुंबाबरोबर, आमच्या सगळ्या जवळच्या मित्रमंडळींबरोबर, घरच्यांबरोबर आम्ही ही दिवाळी हक्काने साजरी करू शकतो। प्रपोज केलं होतं, काय वाक्य होती ती, काहीतरी स्लॅम बुक मधली अशी वाक्य होती, हा काय होती ती, शुगर इज शुगर, सॉल्ट इज सॉल्ट, इफ आय लव्ह यू व्हॉट इज माय फॉल्ट। वा, साधं मराठी माध्यमातला असल्यामुळे मला तेवढंच इंग्लिश येत होतं। हो ना, शुगर इज शुगर, सॉल्ट इज सॉल्ट, सॉल्ट इज सॉल्ट, इफ आय लव्ह यू व्हॉट इज माय फॉल्ट। आणि नंतर मग प्रवास सगळा सुरू झाला। होय ना, काय मग मंजिरीजी, यंदाची दिवाळी याही अर्थाने खास आहे, म्हणजे आम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचा आणि त्यांचा अपडेट बघत असतो तेव्हा कळतं की हे बॉन्डिंग अजूनही कायम आहे। पण या बॉन्डिंगमध्ये जसं मी सुरुवातीला म्हणालो, सौमी नंतर लावलं, निर्माती हे नाव जरा ऍड झालेलं आहे। बरोबर, तेही स्पेशल आहे यंदा नक्कीच, कारण ही पहिली दिवाळी, पहिली नाही ऍक्च्युली, मागच्या दिवाळीतच शुभमंगल ऑनलाईन नावाची मालिका कान्हाज मॅजिक ह्या प्रोडक्शन हाऊस च्या बॅनरखाली मी प्रोड्यूस केली आणि
संपली ती मालिका आता, पण मागच्या दिवाळीपासूनच त्याचा सुरू झालेला प्रवास आत्ताच एक महिनाभरापूर्वी संपली, त्यामुळे त्या अर्थाने ही दिवाळी पण खास आहे की एक सक्सेसफुल प्रोजेक्ट कंप्लीट केलं आहे मी आणि आता पुढच्या प्रोजेक्टकडे सुरू आहे वाटचाल. खूप वर्ष कॉर्पोरेटमध्ये जॉब केल्यानंतर जरा मुलांना वेळ द्यावा देता यावा, घरही पण वेळ देता यावा ह्या दृष्टीने मी ब्रेक घ्यायचा ठरवला. पण त्या ब्रेकमध्येही सुबोधनी सांगितलं, ब्रेक म्हणजे पूर्णपणे सगळं करिअर संपलं आहे असं करू नकोस. पण जेव्हा ती मनापासून आपण करतो तेव्हाच ती चांगली होते, त्याच्यात रंगत येते. तसं ते आहे, ते तिला आवडल्यामुळे जसं तो वाघाला एकदा रक्ताची चटक लागली की मग त्याला वाघाला दूध नाही चालत, दूध नाही चालत. तसं तिला आता ते एकदा प्रोड्युसर म्हणून चटक लागली की मग ती आता आता ते पाहिजे काहीतरी तिचं ती करेल आणि ती करते. आता असं कधी होतं की एखादा छान प्रोजेक्ट आहे आणि सुबोधचा आग्रह आहे की बा निर्माती मॅडम माझा विचार करा वगैरे असं काही, असं असं काही गोड सांगणं असतं किंवा तसा गोड दबाव असतो? नाही, अजून असे खूप प्रोजेक्ट मी इंडिव्हिज्युअली केले नाही ज्याच्यात सुबोध म्हणजे किंवा आहे किंवा नाही असं. किंवा कदाचित जी आतली भार्य असते ती अशी आग्रही असते नाही सुबोधला घेतलंच पाहिजे असं नाही, असं काही नाही नाही. त्यामुळे त्या प्रोजेक्टच्या जरा ऍक्च्युली आणि मला हे सुबोधकडून शिकायला मिळालंय की ते प्रोजेक्ट सर्वात महत्वाचं, त्याच्यानंतर सगळं म्हणजे बाकीची नाती आणि इंडिव्हिज्युअल रिलेशन्स आणि कोणाची कशी कोणाबरोबर गणित आहेत ते सगळं नंतर. अच्छा, मुख्य म्हणजे ते प्रोजेक्ट छान झालं पाहिजे, त्यामुळे त्याला जे काय गरजेचं आहे किंवा त्याच्यासाठी म्हणून जे काय करायला पाहिजे ते सगळं करायचं. सो त्याच्यात सुबोध हवा असेल त्या प्रोजेक्टसाठी, तो गरजेचा असेल तर तो नक्कीच मी त्याला निर्माती म्हणून. पण घरात हक्काचा कला होता ना, असं काय करतो? असं नाही, वनटेक आर्टिस्ट आहे ना काय तुम्ही, हे म्हणजे कामालाच झाली वहिनी तुमची, त्याची गरज असेल त्या कथेची रोल त्याला कामही द्या, त्याला पैसे द्या, हे तिला नको. होय, पण वाचेल ना, बाकी व्यवहार घरातल्या घरात राहील ना, तुम्ही काय विचारच करत नाही. नको नको असं नको, पण मला पैसे तेच मी म्हणतो ना, द्यायचे कुठे इकडे सवय उलटी आहे ना, इकडनं घ्यायचे असल्यामुळे देणं अंगावर येत आहे, त्यामुळे आज पाडवा आहे त्यामुळे ते तर महत्वाचं आहे, घेणं महत्वाचं आहे, घेणं महत्वाचं आहे, पण ते घेणं तर आयुष्यभर आहे. अंजिरी वहिनींना प्रश्न विचारायचा आहे, दिवाळी म्हणजे सुबोध विना साजरी करावी लागली असं कधी झालंय की सुबोध आहे तेव्हाच दिवाळी? सुबोध आहे तेव्हा दिवाळी असं होतं, पण स्पेशली सणांमध्ये सुबोध वेळ काढतो, सणांना सगळ्याच सणांना सुबोध अगदीच आवर्जून वेळ काढतो. आणि हे आमच्या पुरतं आम्ही ठरवलं आहे की म्हणजे बाकीचे सणांव्यतिरिक्तचे दिवस पूर्णपणे कामात तो झोकून त्यांनी दिलेलं असतं, त्यामुळे रिलीज एखादा किंवा एखादा प्रीमियर सोडला तर दिवाळीत तसे तसं दुसरं काही शूटिंगचं काम मुद्दाहून तो घेत नाही. बरं, थोडंसं आता तुम्हाला पुढला प्रश्न विचारायचा आहे की बायोपिक म्हटल्यानंतर सुबोधचं नाव आवर्जून घेतलं जातं, कारण सुबोध त्या भूमिकेसाठी घेणारी त्याची मेहनत असेल किंवा त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीची भूमिका करत असताना त्याचं पावित्र्य जपण असेल हे सगळं सुबोध करतो. त्या दृष्टीने मला जरा काही बायोपिकचे फोटो आत्ता या क्षणाला दाखवायचे होते की बालगंधर्व, लोकमान्य टिळक, पुढला त्यातला एक भाव डॉक्टर काशीनाथ घाणेकर, उसमें क्या है, हाई एक त्यातला लाल्या. बरं, एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका हे चित्रपट या प्रेक्षक म्हणून तुम्ही बघितले, त्यातली तुम्हाला आवडलेली भूमिका कोणती आणि का? खूप अवघड प्रश्न आहे, खरंच खूप अवघड प्रश्न आहे, कारण माझं सुबोधवर प्रेम आहे ती गोष्ट वेगळी, पण व्यक्त केलं सांगितलं पाडव्याच्या निमित्ताने पुन्हा म्हणाल्या त्या आज तर विशेष आहे ना त्याला, कारण मिळणार पण आहे ना त्या बदल्यात काहीतरी. म्हणून नाही, पण खरंच मला सुबोधची प्रत्येक भूमिका बायोपिक तर तिन्ही अप्रतिम होते. आणि बालगंधर्व मला आठवतंय, जेव्हा बालगंधर्व मी बघितलं सुरुवात त्यांनी सुबोधनी केली तेव्हा सुबोधनी स्वतःचेच फोटो काढले होते साडी वगैरे नेसून की मला मी बघायचं मी कसा दिसतोय, पण तेव्हा त्यांनी
अगदी हा प्रोजेक्ट सुरू व्हायच्या आधी होतं, त्यामुळे त्याचं वजन तसं कमी झालेलं नव्हतं जे त्यांनी बालगंधर्वसाठी नंतर केलं. बरोबर, दिसत होता सुंदर, पण तरी एक पुरुषाच्या वेशातला कळवता की छान सुंदरच दिसत होता. पण जेव्हा मी तो पिक्चर पूर्ण झाल्यावर त्याच्या स्क्रीनिंगला गेले होते, तेव्हा मी जो तो बालगंधर्वचं जेव्हा एंट्री झाली तेव्हाचा सुबोध बघून आय वॉज झॅप्ड. म्हणलं बापरे क्या बात है, या बाईच्या प्रेमात मी पुन्हा पडू शकते आणि या माणसाच्या प्रेमात मी पुन्हा पडू शकते. त्यामुळे ते फारच त्याचं रूप सुंदरच होतं. तसंच लोकमान्यांचा तो ऑरा ते सगळं वेगळं होतं. त्यामुळे प्रत्येक भूमिकेत डॉक्टर काशीनाथ घाणेकर त्यांना आपण कोणीच बघितलं नाहीये, त्यामुळे ते काय असतील हे बहुतेक आपल्याला सगळ्यांना सुबोधच्या पिक्चर मधूनच. मी असं पाहिलेलं आहे की बऱ्याच वेळेस घरातली लहान मुलं सुद्धा घरात असं सहज म्हणाले उसमें क्या है, उसमें क्या है. अगदीच, खूपच जण, खूपच सगळे. मी कधी असं त्यांना म्हणाला होता उसमें क्या है सुबोध, किंवा सुबोध असं म्हणाला उसमें क्या है चल गया. आता त्याच्या ते ती फ्रेज त्याच्या तोंडात बसली आहे, त्यामुळे मध्ये मध्ये. पण मंजिरी तुम्हाला असं म्हणायची सोय नसेल ना, म्हणजे मी असं बऱ्याच वेळेस पाहिलं आमचं हे म्हणजे अमिताभ बस आहेत, तुम्हाला असं काहीच म्हणायची सोय नसेल ना. हे सुबोध भावेचे परत कसं परत आमचे हे सुबोध भावेचे. बरं, ह्या सुबोध भावेंचं कॉन्ट्रीब्युशन जेवढं चित्रपटात दिसतं म्हणजे भूमिकेच्या माध्यमातून, तुम्ही जसं म्हणालात त्याची मेहनत अमुक, घरात कशी असते मेहनत, म्हणजे घरात ते यजमान म्हणून असतात, कधी किचन मध्ये डोकं होतात काही या दिवाळीच्या संदर्भात त्यांनी मदत केली? अजिबात नाही, आणि ते खरं करूही नाही, कारण खूप पसारा होतो. म्हणजे ज्या पुरुषांना येत नाही स्वयंपाक, कारण ज्यांना शिकायची हौस असते, तर त्यामुळे मला फार त्याच्या हातचा चहाही कमी आवडतो. त्यामुळे परवा तर घटाघटा पहिलेच, तरी कमी आवडतो म्हणलं मी, असं नाही म्हणलं की पण तेवढंच मला बनवता येतं, त्यामुळे तू अजून काही वेगळी मागणी केलीस तर मला येणार. परवाच्या चहाला नाईलाज होता का काय, म्हणजे नाईलाज होता, कारण तिला कंटाळा आला होता बनवायचा म्हणून. वा सुरेख, ह्या गप्पा आपण अशाच पुढे सुरू ठेवणार आहोत सुबोध आणि मंजिरी, पण यानंतर इथं वेळ झाली ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शोधसी मानवा रावळी मंदिरी. पोलीस आम्ही सेवका पुले कर्तव्याचा वसा सद्रक्षणाय. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै वंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी भूममये, क्षीर समुद्भव मंगल रूपिणी मंत्र निवासी मंत्रनुते, भव भय हारिणी पाप विमोचनी साधु जनाश्रित पादयुते, हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवासिनी पादयुते, जय जय हे मधुसूदन कामिनी श्री गजलक्ष्मी पालय मा. अहि खगवाहिनी मोहिनी चक्रिणी राग विवर्धिनी
सुरेश्वर भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये वेद पुराण इतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनी श्री धन लक्ष्मी पालय मा जय जय हे मधुसूदन कामिनी श्री धन लक्ष्मी पालय मा श्री धन लक्ष्मी पालय मा श्री धन लक्ष्मी पालय लक्ष्मी बारम्मा नमम्मानी सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नमम्मानी सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नमम्मानी सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा कालुवे हरिसी शुक्रवार दा पूजय वेळगे सक्करे तुप्पद कालुवे हरिसी शुक्रवार दा पूजय वेळगे अक्करे उल्लाळ गिरि रंगन चोक्क पुर आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत दीपोत्सवात. आज आपण गप्पा मारतोय अभिनेता सुबोध भावे निर्माती सौ मंजिरी भावे यांच्याशी. वा आठवणीतली एखादी दिवाळी सुबोध किंवा लग्नानंतरची पहिली दिवाळी पाडवा. मला नाही नाही मला म्हणजे दोन वर्ष तर मी तिला काही म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर तेव्हा मी इतकं कमवतही नव्हतो किंवा जे काही कमवत होतो ते सगळे माझे पुणे मुंबई प्रवासातच पैसे संपायचे कारण मी दोन वर्ष अपडाऊन करत होतो. तर पहिले दोन वर्ष मी हिला काही घेऊ शकलो नव्हतो. मला नाही वाटत मी तुला काही घेतलं असेल पहिल्या म्हणजे अगदीच काहीतरी किरकोळ पाकिट काढून दरवेळेस दरवर्षी देतो ते पाकिट तुझं पण पाकिटात पैसे असतील की मला माहिती नाही देवा नुसतं असले तरी नंतर सगळे म्हणजे घर खर्चासाठीच वापर किंवा असंच ना म्हणजे नुसतं पाकिट काढून असं थोडीच असतं. घर खर्चा व्यतिरिक्त नाही म्हणजे दर दिवाळीला तिला मी दिवाळी आणि तिचा वाढदिवस अर्थात दिवाळीनंतर येणारा तर तेव्हा तिला मी विचारतोच की तुला काय हवंय किंवा काय गिफ्ट तुला हवं आणि मला सगळं हवंही असतं म्हणजे मला असं काही नाहीये की तू वेळ दे किंवा असं काही नाही तू वेळ तर देच वेळ तर देच पण बिसाइड दॅट मला देच हो हो गिफ्ट हवं व्हाय नॉट जमतंय त्यामुळे व्हाय नॉट ते हवं असतं ते आवडतं. पहिली भेट काय आठवते? पहिली भेट म्हणजे लग्नाच्या आधी नाही तर भेट वस्तू म्हणजे दिवा म्हणजे पाडव्यानिमित्ताची गोल्डचा एक सेट घेतला होता त्यांनी आणि ते मला ती मोठी गिफ्ट होती पहिली कारण हा म्हणाला तसं पहिले एक दोन वर्ष तसं खर्च करता येत नव्हतं आणि अचानक मग एक सरप्राईज जेव्हा आलं आणि ते दागिने काय आवडतातच त्यामुळे ते दागिनांच्या रूपात जर का आलं तर ते मला आठवत आहे पुण्याला ते खूप छान सरप्राईज होतं आणि त्याच्यानंतर मला सुबोधनी कधीच म्हणजे तो खरं तर कधीच म्हणत नाही की हे घेऊ नकोस किंवा ते घेऊ नकोस. मी शॉपिंग करतो भरपूर आणि तूही कर तू मला नाही नको म्हणू माझ्याकडे आता असं दिवाळी राहिलं नाही म्हणजे मी जनरली जर पुण्या मुंबईच्या बाहेर कुठे शूट करत असेल स्पेशली हैदराबाद किंवा बेळगाव किंवा जिथे चांगली साडी मिळते किंवा असं काही असेल ना तर मग मी फक्त मंजिरीसाठी आणत नाही तर मी माझ्या आईसाठी पण आणतो तिच्या आईसाठी पण आणतो तिच्या बहिणीसाठी पण आणतो आमच्याकडे काम करते ताई तिच्यासाठी पण आणतो कारण मला आवडतात आणि यांच्यासारखं मला साडी निवडायला वेळ नाही लागत माझं 20 मिनिटात सर्व कारण मला हिच्याकडे रंग कुठले आहेत मला सगळे माहिती आहेत माझ्या सगळ्या साड्या सुबोध आणतो आणि तो जेव्हा जेव्हा कुठे कुठे बाहेर जातो शूटिंगला तिकडची ही साडी देखील पण साडी त्यांनीच आणली तुम्हाला जायची गरजच पडत मी जातच नाही माझ्या आईसाठी पण मी आणतो माझ्या आईकडे कुठल्या साड्या आहेत हेही मला माहिती आहे म्हणजे तिचे रंग कुठले कुठले आहेत किंवा तिला कुठला चांगला दिसेल त्यामुळे हिच्या सगळ्या साड्या मला आवडतात आणि मला शॉपिंग आवडते करायला ही मंजिरीसाठी माझ्या आईसाठी त्यामुळे मी ते आणतो आणि मुलांसाठी शॉपिंग अशी काही आता म्हणजे काही पण अशी कधी म्हणजे बेळगावला गेलं तिकडे मुलांचं फार चांगला कुर्ता मिळतो असं काही असतं साड्यांच्या बाबतीत असतं पण अशी कधी कोणी कॉम्प्लिमेंट अहो भावे तुम्हाला खरंच किती महिलांची आवड निवड या सगळ्या गोष्टी कळतात असं तिकडच्या ज्या
म्हणजे आता महाराष्ट्र मंडळ हैदराबादच्या ज्या कोणी आल्या त्या बायका, तर त्या म्हणलं झालं, म्हणलं हो झालं, 10 साड्या घेतल्या मी, म्हणलं एवढ्या वेळात 10 साड्या, म्हणलं हो झालं किती नाही. आणि माझ्या मैत्रिणी म्हणतात ना, म्हणजे माझ्या मैत्रिणींचे नवरे जेव्हा आम्ही एकत्र कधी भेटतोय किंवा आता, तेव्हा ते सांगतात ना की सुबोध तू काहीतरी उगाच सवय लावून ठेवली आहेस मंजिरीला, आणि त्याच्यामुळे आता आम्हाला घरी ऐकायला लागतं, त्यामुळे हे असं होतं की माझा नवरा शॉपिंग माझ्यासाठी करून आणतो, आणि मग त्यांच्या मनात तो भाव निर्माण होतो की आमच्याकडे तसं काहीच नाही, काहीच नसतं, काहीच नसतं. सुबोधला व्हेज मध्ये खास करून काय आवडतं? त्याला मॅगी नूडल्स करते नाही नाही असं म्हणतो, जो जो मी तेवढंच करते त्याच्यासाठी नाही, पण तो तो भयंकर फुडी आहे, त्याला वेगवेगळं आवडतं ट्राय करायला, काय म्हणजे इटालियन, मेक्सिकन, महाराष्ट्रीयन तर आवडतच अर्थात, पण व्हेज मध्ये, पण व्हेज तो काही व्हेज असेल तर त्याला ते वेगळं वेगळं ट्राय करायलाच म्हणजे आवडतं त्याला. असं नाही की त्याला रोज पोळीभाजीच लागते किंवा आमटी भात लागतो असं काही नाही आहे, पण त्याला काहीही चालतं आणि तो कुठल्याही पदार्थाचं तेवढंच कौतुक करतो. पदार्थांचं शेवटचं कौतुक केव्हा केलं होत त्याने? काल परवा तेरवा? हो अगदीच काल परवा, पण म्हणजे त्याला आवडतं मेथी मटर चकली केली आहे, शेव केले त्यांनी, फार अप्रतिम चकली केली आहे. म्हणजे मी ती करत होती, तळत होती, तेव्हाच माझ्या फडसा पाडून झाला होता. गरम गरम चकल्या आणि दही असं माझं तेव्हाच झालं होतं, आणि शेव तिने केली ती पण अप्रतिम झाली. अजून काय करायचं प्लॅन आहे? अजून काय आहे? अजून टिपिकल सीकेपी कानवले असतात ते आता होतील, म्हणजे आज खर तर उशीर झालाय पण नाही वेळ मिळाला, पण आता होतील होतील येस. आणि ती बाकी सुद्धा पदार्थ ती घरी ती मुसाका बनवते, किंवा आता मध्यंतरी तिने केक बनवला होता जो मी सेटवरती घेऊन गेलो होतो, अफलातून केक झाला होता, किंवा तो मुसाका बनवते ते पण. सर तो एक बेसिकली तो फूडी आहे, त्यामुळे त्याला भयंकर सगळं वेगवेगळं खायला आवडतं आणि सतत काहीतरी वेगळं लागतं, म्हणजे सकाळचं संध्याकाळी नको असतं. म्हणजे मी मला अजूनही मी त्याच्यानंतर खाल्ला नाही आहे. माझी आजी जेव्हा होती तेव्हा मी घरी माझा सगळ्यात लाडका पदार्थ होता तो म्हणजे साईचं दही आणि भात. वा, साईचं दही आणि भात? साईचं दही आणि भात. पण माझी आजी गेल्यानंतर साईचं दहीच गेलं, आजी ओरडणार आहे आता, आजी बरोबर साईचं दही पण गेलं, आणि त्याच्यानंतर मी साईचं दही आणि भात खाल्लाच नाही आहे. कारण माझ्या जिभेवरची जी चव आहे ती आजीनी केलेल्या साईचं दही आणि भाताची आहे. मला खाण्याची आवड लागण्याचं कारणच माझी आजी पहिली गोष्ट, मग आई, आणि ह्या दोघी इतक्या अप्रतिम स्वयंपाक करायच्या की म्हणजे मी तुला सांगतो की खव्याची पोळी तू खाल्लीस ना की तू दुसरं काही खाणार नाहीस, इतकी सुंदर बनवते माझी आई आणि आजी. आणि आता मंजिरी पण बनवायला लागली, यायला पाहिजे नक्कीच. चला जाता जाता या छानशा गप्पांमध्ये तुम्ही दोघांशी एकमेकांशी गप्पा मारायच्या की काय नेमकं असं आता या 30 वर्षानंतर तुम्हाला एकमेकाला जाणवत आहे. सहज गप्पा, इथे मी नाही आहे, कोणीच नाही आहे या हिशोबाने. 30 वर्षात एक गोष्ट बदलली माझ्याकडनं, जे पूर्वी मी तुला तुळशीबागेत कधी गेलो की छोट्या छोट्या गोष्टी घेऊन यायचं होते, आता माझं कारण आता तुझ्या अपेक्षा फार मोठ्या झाल्यात, तुझ्या आता तुला ते खरं हवं असतं जे मला पूर्वी मला त्या खोट्यामध्ये सुद्धा समाधान असतं, आता तुझ्या अपेक्षा वाढल्यात मंजिरी समाय लक्ष झालं. असं काही नाही आहे, ते आणलंच तर तेही वापरेन मी, पण 30 वर्षात एक झालंय की आपल्याला जो वेळ मिळतोय तो थोडासा कमी झालाय एकमेकांबरोबरचा, कारण अर्थात तुझं कामही खूप झालंय सुरू, पण तो थोडासा जास्ती मला चालेल आणि तो कधी चालेल म्हणा तर. आपण ठरवलंय, आपण दरवर्षी आता बाहेर जायचं क्रिसमस मध्ये ठरवलंय, आणि पुढच्या वर्षी तर आपण बाहेर चाललोय नाटकाच्या निमित्ताने, त्यामुळे तू कान्हा मल्हार आपण सगळेच एकत्र असू. आणि आता वर्षातल्या 2 ते 3 ट्रिप तर मी करतोच करतोय गेले 2-3 वर्ष, ते होणार. आणि ही तक्रार प्रत्येक नवरा किंवा बायकोची एकमेकांबद्दलची असते की एकदा संसारात गेल्यानंतर किंवा काम सुरू झाल्यानंतर वेळ मिळतो असं नाही, पण करोनाने आपल्याला खूप वेळ 2 वर्ष दिलाय, त्यामुळे मला असं वाटतं की आता आपण दोघांनी काम केलं पाहिजे. वेळ देण्याच्या मुद्द्यावरून माझ्याही घरी वांदे करताय यार, आम्हालाच आहे म्हणजे सगळ्यांच्या घरी वांदे, सगळ्यांच्याच घरी वांदे होणार जे वेळ देत नाही आहेत ते. सो पाडव्याला होळी होणार आहे. सो या छानशा गप्पांमधनं वेगळं काही तुम्हाला सांगायला नको की तुम्ही एकमेकावर प्रेम करता असं म्हणा म्हणून, पण असेच राहा
छान राहा, असेच भेटत राहा आम्हाला. तुम्हाला दीपावलीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आहातच एकमेकांसाठी आणि तुमच्या या नात्यामधनं आम्हालाही बरंच काही मिळतं. ही ऊर्जा सतत मिळू दे. आणि सोबत मनोरंजनाची हमी तुम्ही घेतलीच आहे, परत तिने पण घेतली आहे, त्यांनी पण घेतली आहे, निर्माती म्हणून तिने पण घेतली आहे. सो तुमच्या पुढल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि सर्व रसिक प्रेक्षकांनाही दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा. गेली 2 वर्ष खूप वेगळ्या संकटातनं आपण सगळेजण चाललोय, पण आपल्याकडे येणारा कुठलाही सण किंवा समारंभ एक वेगळी ऊर्जा घेऊन कायम येत असतो. आणि दिवाळी जसं आपण म्हणतो की दिव्यांचा उत्सव आहे, त्यामुळे निराशेचा अंधार संपून आशेचा दिवा आपल्या प्रत्येकाच्या घरात नाही तर मनातही लागू दे. आणि येणारं संपूर्ण वर्ष ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, सुखाची, समृद्धीची, आर्थिक भरभराटीची आणि उत्तम आरोग्याची आणि दोन्ही डोसांची जाओ. एकदा जरा जाता जाता आम्हाला उसमेक्या ऐकायला मिळेल का काहीतरी त्यात? अरे झाला करोना तर उसमेक्या 2 डोस घ्यायचा आणि कामाला लागायचं. वा क्या बात आहे, धन्यवाद. पुन्हा एकदा शुभेच्छा. थँक्यू. यानंतर या छानशा गप्पानंतर दीपोत्सवात आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.